नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाइन्सचे प्रायोजक आहेत पारुल यूनिवर्सिटी, यहाँ पॉसिबल है। आता पाहूया सविस्तर बातम्या। जागतिक पर्यावरण दिनानिमित्त 5 जून रोजी वेंगुर्ला नगर परिषदेनं 500 वृक्ष लागवडीचा संकल्प केला असून या दिवशी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी प्रत्येकी 10 झाडं दत्तक घेणार आहेत। वृक्ष संगोपनासाठी वेंगुर्ला नगर परिषदेने हा आगळावेगळा उपक्रम राबवला आहे। आताच येत्या 5 तारीखला जागतिक पर्यावरण दिन येतोय आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही त्याची जोरदार तयारी केलेली आहे। वृक्ष लागवड हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय या पर्यावरण दिनामध्ये आम्ही धरलेला आहे। यामध्ये एक वेगळी संकल्पना यावेळी आम्ही तयार केलेली आहे, जी जेणेकरून सर्वजण आमच्या ह्या संकल्पनेचा विचार करून पुढच्या वर्षीपासून ही संकल्पना राबवतील। सर्वजण झाडं लावतात, 5 जूनपासून सर्वजण झाडं लावतात, पण झाड जगवणं हे खूप कठीण काम असतं आणि त्याकडे दुर्लक्ष होतो। सार्वजनिक क्षेत्रात सर्व कार्यालयातली लोक झाडं लावली जातात, पण त्याच्याकडे पुढे लक्ष दिला जात नाही। यासाठी आम्ही एक नवीन संकल्पना आता आणलेली आहे, ती म्हणजे एक झाड जगवणं आणि त्यासाठी आपण स्पर्धा घेणं आणि त्या स्पर्धेच्या रूपाने बक्षिसाची रक्कम ठरवणं आणि ती पुढच्या वर्षीच्या 5 जूनला जागतिक पर्यावरण दिना दिवशी हे बक्षीस घोषित करणं। यामध्ये आम्ही आता असं ठरवलेलं आहे की या 5 तारीखला एक 500 झाडे लावण्याचा संकल्प आम्ही सोडलेला आहे आणि ही झाडं आम्ही आमचे 23 नगरसेवक मी धरून अशी प्रत्येकी 10 झाडं लावणार आहोत। अशी ही 230 झाडं होतील। तसेच आमचे जवळजवळ 25 ते 30 ऑफिस स्टाफ कर्मचारी आहेत, प्रशासकीय कर्मचारी आणि अधिकारी, हे प्रत्येकी 10 झाडं लावतील। अशी मिळून 500 झाडं आम्ही ह्या 5 तारीखला लावणार आहोत आणि ही झाडं प्रत्येक सन्माननीय सदस्य 10 झाडं जगवणार आहेत। म्हणून त्याला आम्ही एक जिओ टॅगिंग करणार आहोत, जेणेकरून तो जो नंबर त्या झाडावर दिला जाईल तो त्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आणि नगरसेवकांना सांगितला जाईल, ही झाडं तुमची आहेत, ही झाडाची मालकी आजपासून तुमची आहे, जगवण्याची पूर्ण जबाबदारी तुमची आहे। आता 4 महिने जरी पाऊस पडला तर पाऊस पडल्यानंतर पाऊस गेल्यानंतरचा जो सीझन असतो पुढच्या येणाऱ्या जूनपर्यंतचा, त्या काळात ह्याची खरी काळजी घेणं आणि त्यांना पाणी घालणं हे आवश्यक काम आहे आणि हे सगळे नगरसेवक, कर्मचारी, अधिकारी ही जबाबदारी ते पार पाडणार आहेत। सगळ्यांशी चर्चा केलेली आहे, सगळ्यांनी ह्या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे। त्यामुळे ही नवीन संकल्पना आम्ही आता मांडलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी आतापासून आम्ही चालू केलेली आहे। खड्डे मारण्याचं काम चालू झालेलं आहे। 5 तारीखला आम्ही एका दिवसात 500 झाडं लावणार आहोत। त्यानंतर पुढच्या 5 जूनला त्याचं एक कृषी तज्ज्ञांकडून परीक्षण केलं जाईल आणि त्यामध्ये एक 5 नंबर आम्ही काढू, ज्यांनी चांगली झाडं जोपासून चांगली त्याची वाढ केली अशा 5 झाडांना आम्ही बक्षीस देणार आहोत आणि ती घोषणा सुद्धा पुढच्या 5 जूनला आम्ही करणार आहोत। त्यानंतर ही संकल्पना आम्ही सर्व नागरिकांसाठी राबवणार आहोत। नागरिकांना ह्याची संपूर्ण कल्पना दिली जाईल आणि त्यांना आम्ही झाडं देणार आहोत आणि त्यांनी ती झाडं लावायची आणि या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे। त्यांना सुद्धा नंबर देऊन ते जे कोणी या स्पर्धेत भाग घेतील त्या सर्वांना आम्ही या स्पर्धेत भाग घेऊन त्यांचे नंबर, चांगली झाडं जे त्याच्या पुढच्या वर्षी त्यांचे नंबर काढणार आहोत। अशी ही उत्कृष्ट संकल्पना आहे आणि त्याचा वापर आम्ही प्रथम वेंगुर्ला नगर परिषदेमधून सुरुवात करतोय। आम्हाला नक्कीच त्यात यश मिळेल याची खात्री आहे, कारण सर्व कर्मचारी आणि सर्व सन्माननीय सदस्य हे या गोष्टीला एकदम पॉझिटिव्ह आहेत। सगळ्यांनी या गोष्टीला म्हणजे होकार दिलेला असून आपण ही योजना नक्की यशस्वी करू याची मला खात्री आहे की आत्ता आमचं स्वच्छ सर्वेक्षण आमचं आजपासून सुरू होतंय।
संबंधित टीम आलेली आहे आणि त्याप्रमाणे आमची तयारी पण झालेली आहे. आम्ही त्याप्रमाणे त्यासाठी 2 टीम केलेल्या आहेत आणि एक टीम आमचं प्रेझेंटेशन बघणार सोबत असणार आहे आणि दुसरी टीम आमची स्वच्छता कर्मचारी हे प्रत्यक्ष फील्डवर त्या स्वच्छ सर्वेक्षण करणारे जे अधिकारी आलेले त्यांच्यासोबत वावरणार आहे. त्याचीही तयारी पूर्ण झालेली आहे. या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये सुद्धा आम्ही नक्कीच वरचा नंबर घेण्याची इच्छा मी माझ्या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांना आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना सांगितले की यावेळी आम्ही 1 ते 3 मध्ये आमचा नंबर आला पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही तयारी केलेली आहे आणि नक्कीच आम्ही तो 1 ते 3 मध्ये नंबर काढू याची आम्हाला खात्री आहे. आमच्या ह्या पूर्ण वर्षभरातलं टार्गेट 25,000चं आहे. 25,000 झाडं वेंगुर्ला नगर परिषद हद्दीमध्ये आम्हाला लावायची आहेत. त्याची सुरुवात आम्ही 5 तारीखला करणार आहोत आणि 500 झाडं लावणार आहोत आणि नंतर पूर्ण वर्षभरात जशी जशी जागा मिळेल ते 25,000 झाडाचं टार्गेट आम्हाला शासनाने दिलेलं आहे. ती लावणार आम्ही सर्व जशी जागा मिळेल तशी आम्ही ती झाडं लावणार आहोत. आम्ही एक स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. झुलता पूल ते नवाबाग. हल्लीच पर्यटनाचा हंगाम संपलाय आणि त्या ठिकाणी झालेली घाण वगैरे कचरा वगैरे आम्ही त्या दिवशी उचलणार आहे. सर्व नागरिकांना व लोकप्रतिनिधी तसेच शहरातील सर्वांना विनंती आहे की या स्वच्छता मोहीममध्ये आपण सहभागी होऊन सहकार्य करावं. आणि तसंच एक 6 तारीखला आपण एक दुसरा कार्यक्रम घेतलोय की शासनाचाच कार्यक्रम आहे की गड किल्ले साफसफाई करणे. तर आमच्याकडे गड जरी नसला तरी आमच्याकडे डच वखार आहे आणि डच वखारची सफाई आम्ही 6 तारीखला सकाळी 7 वाजल्यापासून करणार आहोत. म्हणजे हा एक शासनाचाच उपक्रम आहे, तो पण आम्ही राबवणार आहोत आणि त्या दिवशी सर्व नगरसेवक, नागरिक आणि कर्मचारी असा मिळून तो कार्यक्रम करावायचा आहे. कुडाळमध्ये सध्या राजकीय वातावरण कमालीचं तापलंय. महागाई विरोधात आंदोलन करणं आता गुन्हा ठरतोय का असा सवाल उपस्थित केला जातोय. माजी आमदार वैभव नाईक यांच्या आंदोलनावरती शिंदे गटाकडून आक्षेप घेण्यात आल्यानंतर आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं शिंदे गटावर आणि पोलिसांवरती जोरदार निशाणा साधलाय. पाहूयात. कालच्या 27 तारीख रोजी सकाळी बुधवार माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात आलं. महागाईच्या विरोधात इंधन दरवाढ, गॅस दरवाढ व इतर महागाई असं आंदोलन करत असताना शिंदे गटाचे तालुका प्रमुख यांनी जनतेसाठी आंदोलन करतायत म्हणून आमच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये पत्र देऊन गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी पत्र देण्यात आलेलं आहे. आणि महागाईच्या विरोधात आम्ही आंदोलन करतोय, पण महागाईला समर्थन करण्यासाठी ज्या तालुका प्रमुखांनी पत्र देण्यात आलेलं आहे त्या तालुका प्रमुखाच्या आदेशानुसार आमच्या कार्यकर्त्यांवर पोलीस स्टेशनमधून गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. हा नवीन पायंडा आज सुरुवात झालेली आहे. पोलिसांचे सल्लागार म्हणून जे तालुका प्रमुख शिंदे गटाचे पत्र देऊन गुन्हे दाखल होतात, असं असेल तर ह्यापुढे हा पायंडा चालू राहणार आणि जनतेच्या प्रश्नासाठी आंदोलन करायचं नाही काय असा आमचा मानस हे शिंदे गटाचे तालुका प्रमुख पदाधिकारी करत आहे. कुडाळ तहसील कार्यालयाशेजारील शासकीय मैदानावरती पडलेल्या दारूच्या बाटल्यांचा खचकेर कुडाळ नगरपंचायतीने साफ केलाय. पण या स्वच्छतेवरून आता कुडाळमध्ये चांगलंच राजकारण रंगलंय. नगरपंचायतचे गटनेते विलास कुडाळकर यांनी उबटाचे नगरसेवक मंदार शिरसाट यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. माझा प्रभाग, माझी जबाबदारी गेली कुठे असा थेट सवाल कुडाळकरांनी विचारलाय. पाहूयात. कुडाळ नगरपंचायतीचे उबटाचे नगरसेवक मंदार शिरसाट यांनी कुडाळ तहसील कार्यालयाशेजारी असलेल्या शासकीय मैदानामध्ये दारूंच्या बाटल्यांचा खच असल्याचे निदर्शनास आणून दिले होते. हे जरी खरे असले तरी मुळात हा प्रभाग मंदार शिरसाट यांचा आहे. अशा प्रकारचे अवैध दारू पिणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी संबंधित जबाबदारी होती. तसेच या भागामध्ये ज्या दारूंच्या बाटल्या
पडलेले आहेत किंवा खच आहे तो परिसर स्वच्छ करून घेण्याची जबाबदारी त्यांचीच होती, कारण ते जबाबदारी तर त्या जबाबदारीला अनुसरून त्यांनी ते काम केलं पाहिजे होतं. आता राहिला विषय स्वच्छता मोहीम. ते आता स्वच्छता मोहीम राजकीय स्टंट आहे. त्यांनी आपल्याच प्रभागात किती अस्वच्छता आहे आणि आपल्या प्रभागात अशा प्रकारचे अवैध दारू पिणाऱ्यांची संख्या किती आहे हे त्यांनी लोकांसमोर आणून दिले आहे. पेक्षा आपल्या प्रभागाची जी काय स्वच्छता आहे ती करून घेण्याची त्यांनी ही स्वच्छता करून दिली पाहिजे होती. गोष्ट ज्यावेळी आमच्या निदर्शनास त्यांनी आणून दिली त्यावेळी आम्ही तात्काळ स्वच्छता करून घेतलेली आहे. मैदानामध्ये असलेल्या दारूच्या बाटल्या आणि काचेंचा खच उचलण्यासाठी कर्मचारी कामाला लावलेले आहेत. मुंबई गोवा महामार्ग 31 मे पर्यंत पूर्ण होईल असं आश्वासन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी एप्रिल महिन्यात सिंधुदुर्गातील एका कार्यक्रमात दिलं होतं. मंत्र्यांच्या या घोषणेनंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि ठेकेदारांनी 31 मे पूर्वी काम पूर्ण करण्याची हवा निर्माण केली. मात्र 31 मे उजाडला तरी महामार्गाचं काम अपूर्णच आहे. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव खडतर प्रवास करूनच चाकरमान्यांना यावं लागतं. या वर्षी मे महिना समाप्त होण्याच्या आधी मुंबई गोवा मार्ग पूर्ण होईल आणि या पावसाळ्यात तुम्हाला त्रास होणार नाही. सध्या चिपळूण पूल, संगमेश्वर पूल, निवळी पूल, पाली पूल आणि लांजा येथील पुलाचं काम अपूर्णच असल्यामुळे तेथील लोकांची गैरसोय निश्चित आहे. सिंधुदुर्गातील त्या कार्यक्रमानंतर अनेक लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी महामार्गाच्या कामाची पाहणी करून आम्ही वेळेत काम पूर्ण करू अशा घोषणा केल्या होत्या. मात्र ठेकेदारांनी आपल्या कामाची कासवगती कायम ठेवत प्रशासनाला आणि जनतेला तोंडघशी पाडलाय. चिपळूण, संगमेश्वर, निवळी, पाली आणि लांजा येथील उड्डाणपुलाची कामं अजूनही अपूर्ण आहेत. संगमेश्वर तालुक्यात आरवली ते वाव नदी परिसरात 4 ठिकाणी रस्त्याची कामं रखडलेली आहेत, तर लांजा तालुक्यातील वेरळ परिसरातील काम संथ गतीनं सुरू आहे. संगमेश्वर बस स्थानकासमोरील पुलावरून 15 जून पर्यंत एकदिशा मार्ग सुरू करू असं आश्वासन राष्ट्रीय महामार्ग विभागानं दिलं होतं. मात्र त्यापूर्वी पावसाचा जोर राहिला तर वाहतूक कोंडीचा त्रास संगमेश्वर वासियांना सहन करावा लागणार आहे. 31 मे पर्यंत कामं पूर्ण करण्याची डेडलाईन पुन्हा चुकल्यामुळे पावसाळ्यात महामार्गावर ठिकठिकाणी चिखलाचं साम्राज्य निर्माण होण्याची भीती आहे, ज्यामुळे वाहन चालकांची डोकेदुखी वाढणार आहे. तसंच सप्टेंबर महिन्यातील गणेशोत्सवात मुंबईहून येणाऱ्या चाकरमान्यांच्या वाट्याला यंदाही खडतर आणि त्रासदायक प्रवासच येणार आहे. देशाची आर्थिक राजधानी आणि गोव्याच्या सौंदर्याला जोडणारा हा रस्ता आज स्वतःच एका मृत्यूच्या सापळ्यात अडकलाय. 18 वर्ष उलटली, हजारो कोटी खर्च झाले, पण कोकणवासियांच्या वाटेला आले फक्त खड्डे आणि मरण यातना. मार्च 2026 ची डेडलाईन डोळ्यासमोर विरून गेली तरी ही कामं पूर्णच. हा विकास आहे की कोकणचा घात? पावसात दरडी कोसळतील, वाहतूक कोंडीत जीव गुदमरेल. सांगा, याला प्रगती म्हणायचं का? कोकणसाद लाईव्हसाठी मकरंद पटवर्धन, रत्नागिरी. इंसुली पागावाडी येथील 65 वर्षीय जनाबाई पाटील आणि त्यांचा आजारी मुलगा शाहू पाटील मोडकळीस आलेल्या घरात जीव मुठीत धरून राहत होते. घराचा काही भाग आधीच कोसळला असून उरलेले घरही कधी अंगावर पडेल अशी भीती या मायलेकांच्या मनात घर करून बसली होती. पावसाळा तोंडावर असताना आता जगायचं कसं हा प्रश्न त्यांना सतावत होता. अशावेळी या हतबल कुटुंबाच्या वेदनेची दखल घेत इंसुलीचे जिल्हा परिषद सदस्य नितीन राऊळ यांनी ही बाब भाजप युवा नेते विशाल परब यांच्या निदर्शनास आणून दिली. परिस्थितीची माहिती मिळताच विशाल परब यांनी तात्काळ मदतीचा हात पुढे करत त्या मायलेकांना आधार दिला. या ठिकाणी मला शंकर पाटील यांनी असं आपल्या वाडीत एक घर आहे ते पडायला आलं असं मला सांगितलं. मग मी प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणी केली असते तर खरोखरच हे घर एकदम मोडकळीस आलेलं. त्यानंतर मी सीओ साहेबांना भेटलो. नंतर विशालबाईंना सर्वप्रथम मी कानावर घातलं तर विशालबाई बोलले मी जरा दौऱ्यावर आहे, आल्यानंतर लगेच आपण जायचं करूया. त्याप्रमाणे ते या ठिकाणी त्यांना प्रथम घरासाठी आर्थिक मदत केली. म्हणजे त्यांना मी सांगितली की आमच्या जिल्हा परिषदमध्ये मतदारसंघात माझा मित्र आहे, त्यांचं म्हणजे त्यांच्याच घरातील असं म्हणजे नुकसान झालेलं आहे एकदम.
म्हणजे घर पडायला आलंय, तर ते ड यादीत नाव असून पण त्या ठिकाणी त्याला घर मंजूर झालं नाही. एवढे दिवस त्यांना त्रास सहन करावा लागला. तात्काळ यंदाच्या पावसात जर घर नाही पूर्ण केलं तर नक्कीच त्यांच्या डोक्यावर पडणार होतं. म्हणून मी हा निर्णय घेऊन मी विशालभाईंच्या कानावर घातलं. तसंच सीओ साहेबांना पण भेटून प्रत्यक्ष त्यांना मदत मिळवून देण्याचा प्रयत्न केला. मान्सूनपूर्व तयारीसाठी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद पथक पुणे यांच्याकडून रबरी बोट हाताळणं व चालवण्यासाठीचं प्रशिक्षण सावंतवाडी उपविभागातील अधिकारी कर्मचारी यांना देण्यात आलं. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. येथील मोती तलाव येथे हे प्रात्यक्षिक देण्यात आलं. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, प्रभारी अधिकारी जीविशा विकास बडवे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी सावंतवाडीचे तहसीलदार श्रीधर पाटील, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण आदींसह सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला उपविभागातील ग्रामविकास अधिकारी, पोलीस महसूल अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा भुईबावडा घाट. करूळ घाटासाठी पर्यायी मार्ग म्हणून ओळखला जाणारा हा रस्ता आज स्वतःच धोक्याच्या शाळेत उभा आहे. अवघ्या 9 किलोमीटरचा हा घाटमार्ग अनेक ठिकाणी जीवघेणा बनला असून संरक्षण कठड्यांचा अभाव, ढासळलेल्या भिंती आणि दरड कोसळण्याचा धोका यामुळे वाहन चालकांची धडधड वाढली आहे. पावसाळ्याच्या तोंडावरही आवश्यक दुरुस्ती न झाल्यानं या घाटाच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आला आहे. पाहूयात आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंके यांचा स्पेशल रिपोर्ट. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला भुईबावडा घाट. निसर्ग सौंदर्यानं नटलेला हा मार्ग अनेकांसाठी प्रवासाचा शॉर्टकट असला तरी प्रत्यक्षात मात्र हा प्रवास धोक्याचा ठरतोय. वाहन चालक आणि प्रवाशांच्या पसंतीचा असलेला हा घाट अनेक कारणांनी संकटात सापडलाय. घाटातील अनेक वळणांवर संरक्षण कठडेच नाहीत. काही ठिकाणी असलेले कठडे ठिसूळ झाले. खोल दऱ्यांच्या कडेला उभे असलेले हे भाग वाहन चालकांसाठी मोठी चिंता बनले. कोकणात येण्यासाठी 2 जे घाटमार्ग आहेत जे वैभववाडी तालुक्यातून येतात त्यापैकी एक महत्त्वाचा आणखी घाटमार्ग तो म्हणजे भुईबावडा घाटमार्ग, ज्याची जी लांबी आहे ती साधारण 8.5 ते 9 किलोमीटर लांबीचा हा घाटमार्ग आहे. गगनबावड्या इथून या घाटमार्गाला जे आपण प्रारंभ होतो ते पाहिलं तर दोन्ही घाट जे आहेत वैभववाडीतून येणारे जे घाट आहेत करूळ आणि भुईबावडा हे गगनबावड्यातूनच त्याचा प्रारंभ होतो. आणि या घाटाच्या मार्गाची आपण नेमकी काय परिस्थिती आहे ती आपण आज या स्पॉट पंचनाम्याच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हा जो घाटमार्ग आहे हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेला हा घाटमार्ग आहे. या घाटमार्गाची स्थिती नेमकी काय आहे हे आपण आत्ता जाणून घेणार आहोत. आपण आता इथेच घाटमार्गाच्या प्रारंभीच आहोत. त्याच ठिकाणची जर आपण जी परिस्थिती बघितली तर हा संरक्षण कठडा आहे, जो संरक्षण कठडा पूर्णतः ठिसूळ झालेला आहे. त्याची जर आपण परिस्थिती बघितली तो केव्हाही कोसळण्याच्या स्थितीत हा कठडा असल्यामुळे हा एक धोकादायक या ठिकाणी जो प्रकार आहे तो आपल्या निदर्शनास येत आहे. घाटाच्या प्रारंभीच ही स्थिती आहे, तर यापुढेही आपण घाटात नेमकं काय काय स्थिती आहे, कुठले धोकादायक स्पॉट आहेत हे जाणून घेणार आहोत. या संपूर्ण मार्गात काय परिस्थिती आहे ती जाणून घेण्यासाठी आपण या मार्गाने आपण निघालो आहोत. पाहूयात नेमकं या घाटात काय स्थिती आहे, पावसाळ्यात हा घाट सुरक्षेच्या दृष्टीने किती महत्त्वाचा आहे, कोणती खबरदारी सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतलेली आहेत ते आपण पाहणार आहोत. गेल्या वर्षी रस्ता खचलेला भाग आजही तसाच आहे. त्या ठिकाणी कोणतीही कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात आलेली नाही. विशेष म्हणजे अशा धोकादायक ठिकाणी इशारा देणारे फलकही लावण्यात आलेले नाही. त्यामुळे प्रथमच या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना तसेच रात्रीच्या वेळी धोका ओळखणं कठीण ठरत आहे. करूळ घाटाला पर्यायी मार्ग म्हणून जो ओळखला जातो तो भुईबावडा घाटमार्ग. या घाटमार्गाची जर आपण वाहतुकीचा जर एकंदरीत लेखाजोखा पाहिला तर करूळ घाटाच्या तुलनेने खूप कमी वाहतूक या घाटात असते. मात्र या घाटाची जर आपण सुरक्षितता पाहिली तर अत्यंत अगदी बिकट अवस्था या घाटाची आहे. जी सुरक्षा घ्यायला पाहिजे ती कोणती सुरक्षा घेतलेली गेलेली नाही आहे. कारण आपण जर पाहिलं तर लाखो रुपये
खर्च या घाटमार्गांवरती दरवर्षी होत असतात. मग त्यामध्ये संरक्षण भिंती असतील, संरक्षण कठडे असतील, अन्य जे काही कामं असतील ती मोठ्या प्रमाणावरती केली जातात. तर आपण या घाटाच्या स्पॉट पंचनाम्याच्या निमित्ताने या भुईवाडा घाटमार्गात आहोत. ज्या ठिकाणी आपण पाहिलं तर हा जे ठिकाण आहे ते अगदी गगनबावड्यापासून साधारणतः अर्धा किलोमीटर अंतरावरचा जो हा मार्ग आहे, ज्या ठिकाणी गेल्या वर्षी हा भाग जो आहे तो खचला गेला होता. पूर्ण जी संरक्षण भिंत आहे ती तुटून खाली दरीत गेली होती आणि तो जो भाग आहे गेल्या वर्षीपासून त्या स्थितीत आहे. या ठिकाणी जर आपण परिस्थिती जर बघितली तर अत्यंत धोकादायक स्थिती जी आहे ती या ठिकाणी आहे. या ठिकाणी कोणतीही सुरक्षेच्या दृष्टीने ही काळजी घ्यायला पाहिजे होती ती कुठेही घेतली गेली नसल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. कारण जर पाहिलं तर वर्षभर या घटनेला उलटल्यानंतर या ठिकाणी नव्याने संरक्षण भिंत बांधणं अपेक्षित होतं, मात्र तशी कुठलाही प्रकार आहे तो संबंधित विभागाकडून करण्यात आलेला नाही. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या जो प्रकार घडला आहे त्याच्या बाजूला फक्त केवळ दगड लावलेले आहे. त्या ठिकाणी कुठलंही रात्रीच्या ठिकाणी ही जो भाग आहे तो धोकादायक भाग दर्शवण्यासाठी कुठला रिफ्लेक्टर अथवा रेडियमने हा भाग कुठेही दर्शवला गेलेला नाही. त्यामुळे रात्रीच्या स्थितीत धुक्यात किंवा पावसात या ठिकाणी मोठी दुर्घटना घडण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर मागील बाजूस देखील माझ्या तीच परिस्थिती आहे. जो भाग आहे ते या ठिकाणी तर संरक्षण कठडाच नाही, त्यामुळे या ठिकाणी जर मोठं वाहन आहे, वरून येणारं वाहन, त्याचा कुठे अंदाज जर चुकला तर ते वाहन थेट दरीत कोसळण्याची देखील भीती आहे. असा हा जो मार्ग आहे हा भुईबावडा मार्ग आहे. या मार्गात जर आपण पाहिली तर प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणावर असते. प्रवासी वाहतुकीच्या दृष्टीने हा मार्ग हा महत्त्वाचा आहे. त्यांची सुरक्षा देखील ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र जी ही परिस्थिती पाहिली तर अतिशय दयनीय अवस्था ह्या घाटमार्गाची झालेली आहे आणि त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने ज्या उपाययोजना किंवा जी काळजी घेणं गरजेचं होती ती मात्र कुठे घेतलेली गेली नसल्याचं या प्रकारावरून तरी निदर्शनास येत आहे. घाटातील सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाची कामं होणं गरजेची होती, मात्र ती झाली नाही. त्यामुळे घाटात सध्या 10 ते 12 ठिकाणी दरड कोसळण्याची शक्यता आहे, तर 15 ते 20 ठिकाणी संरक्षण कठडे कोसळण्याच्या स्थितीत आहे. याशिवाय 8 ते 10 ठिकाणच्या संरक्षण भिंती ढासळल्या असून मुसळधार पाऊस झाल्यास त्या कोसळण्याचा धोका वाढणार आहे. वाहतुकीसाठी सर्वात महत्त्वाचा असणारा कोकणातील हा घाटमार्ग म्हणजे भुईबावडा घाटमार्ग. या घाटमार्गाची सुरक्षितता किती महत्त्वाची आहे हे पाहण्यासाठी आज आम्ही या घाटमार्गात आलो होतो. अगदी गगनबावड्यापासून या घाटमार्गाची पाहणी करत असताना आता या घाटमार्गाच्या अगदी पायथ्याशी आपण पोचलेलो आहोत. एकूण 8 ते 9 किलोमीटर लांबीचा हा जो घाटमार्ग आहे, या घाटमार्गाची जी सुरक्षितता वाहतुकीच्या दृष्टीने किती महत्त्वाची आहे हे आपण पाहिलं तर या घाटमार्गाची स्थिती अत्यंत बिकट आणि भयदायक इथे असल्याचं दिसून येतं. आपण जर पाहिलं तर ह्या घाटमार्गाची जी आपण लांबी आणि रुंदीचा जर अभ्यास केला तर अत्यंत अरुंद असा हा घाटमार्ग आहे. मात्र वाहतुकीसाठी हा पर्यायी मार्ग म्हणून अवलंबला जातो, कारण आपण जर पाहिलं तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा हा मार्ग आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यातली जी वाहतूक आहे ती बहुतांश वाहतूक या घाटमार्गाने केली होते. त्याचबरोबर सिंधुदुर्गासाठी देखील हा घाटमार्ग अगदी वाहतुकीसाठी फायदेशीर आहे. मात्र या घाटमार्गाची जर आपण आजची स्थिती पाहिली तर अगदी बिकट आहे. घाटमार्गाच्या एकदम आपण पाहिलं तर जे संरक्षण कठडे आहेत ते संरक्षण कठडे पूर्णतः ठिसूळ झालेले आहेत. जवळजवळ 25 ते 30 ठिकाणी संरक्षण कठडे आहेत ते केव्हाही कोसळू शकतात, अशी स्थिती या घाटमार्गात आज आपल्याला पाहायला मिळालेली आहेत. तर 2 ठिकाणी असे आहेत की ज्या ठिकाणी रस्ता हा खचण्याची देखील शक्यता आहे. मागील वर्षी ज्या ठिकाणी असे प्रकार झालेले त्या ठिकाणी कोणतीही उपाययोजना संबंधित विभागाने केली नसल्यामुळे यावर्षी त्या ठिकाणी धोका हा कायम आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर संरक्षण भिंतींची स्थिती देखील तशीच आहे. तर जवळजवळ 8 ते 10 ठिकाणी संरक्षण भिंती ह्या कोसळण्याच्या स्थितीत आहेत, पूर्णतः ठिसूळ झालेल्या आहेत. त्या केव्हाही या रस्त्यावर येऊ शकतात. पावसाळ्यात त्यांची अवस्था ही आणखी बिकट होण्याची स्थिती आहे.
कारण या भागात जो आपण पाहिलं तर गगनबावडा असेल, भुईबावडा असेल, या भागात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी ही होत असते आणि त्याचा परिणाम हा घाटमार्गावरती होत असतो. सुरक्षेच्या दृष्टीने जर पाहिलं तर हा घाटमार्ग अत्यंत सद्यस्थितीत तरी धोकादायक असल्याचेच दिसत आहे. कारण या घाटमार्गाची वाहतूक ही प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणावर असते, त्याचबरोबर मालवाहतूक देखील या घाटमार्गाने होत असते. आपण जर घाटमार्गाच्या रस्त्याची स्थिती जर पाहिली तर घाटमार्गातला रस्ता हा सुस्थितीत आहे. त्या ठिकाणी जरी खड्डे पडले असले तरी वाहतुकीसाठी रस्ता अगदी सुस्थितीत असला तरी इतर ज्या संरक्षण कठड्या असतील, संरक्षण भिंती असतील, या मात्र खूप धोकादायक आहेत. या मार्गात दुसरी सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची बाब म्हणजे या मार्गावरती जे रात्रीच्या वेळी प्रवासी वाहतूक करणारे वाहन चालक असतील यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेली म्हणजे जे रस्त्यावर असणारे रिफ्लेक्टर लावणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ते ह्या घाटमार्गात कुठे असल्याचे दिसत नाही. त्यामुळे वाहनचालकांसाठी सुरक्षेच्या दृष्टीने तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या ठिकाणी नव्याने मार्ग करण्यात आले, आता ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी तर आपण बघितलं तर अगदी पांढरे पट्टे देखील मारले नाही. त्यामुळे रस्त्याचा अंदाज वाहन चालकांना रात्रीच्या वेळी येण्यासाठी ही महत्त्वाची बाब आहे जी इथे असणं गरजेचं आहे. ती कुठेतरी या ठिकाणी दिसून येत नाही. अशाच काही भागात देखील अशी परिस्थिती आहे, ती त्यात सुधारणा होणं गरजेचं आहे. कारण आपण पाहिलं तर या मार्गाची वाहतूक ही करूळ घाटापेक्षा जरी कमी असली तरी हा घाट वाहतुकीसाठी आणि पर्यायाने ज्यावेळी करूळ घाट किंवा फोंडा घाट हा बंद असतो त्यावेळी ह्या घाटमार्गातून मोठ्या प्रमाणावर वाहतूक होते आणि हा पर्यायी मार्ग म्हणून अवलंबला जातो. त्यामुळे याची सुरक्षता आणि जपणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण या मार्गावरून वाहतूक मोठ्या प्रमाणावर त्या काळात होत असते. आपण जर पाहिलं तर अगदी गणेश चतुर्थीच्या काळात कोकणात येणारी जी वाहतूक आहे, चाकरमानी मंडळी आहे, ते ह्या घाटमार्गाचा अवलंब करत असतात. त्यामुळे हा मार्ग वाहतुकीसाठी तितकाच महत्त्वाचा आहे. कारण आपण जर पाहिलं तर एकीकडे करूळ फोंडा घाट याची जी दुरुस्तीसाठी मोठ्या प्रमाणावर लाखोचा निधी शासनाकडून खर्च केला जातो. त्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर भुईबावडा घाटासाठी कुठेतरी निधीची कमतरता होते की काय असंही या एकंदरीत परिस्थितीवरून दिसून येते. कारण इथल्या भागातल्या या घाटमार्गातल्या ज्या संरक्षण भिंती असतील, संरक्षण कठडे असतील, ते वर्षानुवर्षे त्या स्थितीत आहेत. त्यांच्या दुरुस्तीसाठी किंवा नूतनीकरणासाठी शासनाकडून निधी मंजूर होत नसल्याची बाब देखील या ठिकाणी दिसून येते. एकंदरीत या घाटाच्या सुरक्षेच्या दृष्टीने ह्या तात्काळ उपाययोजना होणं गरजेचं आहे. कारण इथली जी वाहतूक आहे ती वाहतूकच्या वरती कुठलाही परिणाम होऊ नये आणि प्रवाशांच्या आणि वाहन चालकांच्या जीवितास धोका निर्माण होऊ नये याकरिता संबंधित विभागाने उपाययोजना करणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. पावसाळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा सुरक्षेच्या दृष्टीनं फारशी कामं झालेली दिसत नाहीयेत. दरडप्रवण भाग, खचलेले रस्ते आणि ढासळलेल्या भिंतींकडे दुर्लक्ष सुरूच राहिल्यास भविष्यात या घाट मार्गाचं अस्तित्वच धोक्यात येण्याची भीती व्यक्त केली जाते. करूळ घाटाला पर्याय म्हणून वापरला जाणारा भुईबावडा घाट आज स्वतःच सुरक्षेच्या कसोटीवर उभा आहे. पावसाळ्यापूर्वी तातडीनं दुरुस्ती, संरक्षण कठडे, इशारा फलक आणि दरड प्रतिबंधक उपाययोजना राबवल्या नाहीत तर एखादी मोठी दुर्घटना घडल्याशिवाय राहणार नाही. श्रीधर साळुंखे, कोकण साधलाय, वैभववाडी. भात पेरणीचा हंगाम सुरू झालाय. भात बियाणं खरेदी करण्यासाठी कृषी केंद्रांवर शेतकरी भात खरेदी करताना दिसत आहेत. पण खरेदी करताना नेमकी कोणती काळजी घ्यावी, कोणाकडून भात खरेदी करावं याबाबत घेतलेला सविस्तर आढावा पाहूयात. बांदिगडे, कृषी अधिकारी गुण नियंत्रण, तालुका कणकवली. सध्या खरीप हंगामामध्ये कणकवली तालुक्यामध्ये आज अखेर 550 क्विंटल भात बियाण्याची आवक झालेली आहे. तसेच तालुक्यामध्ये मुबलक प्रमाणात भात सुरू आहे, तसेच विक्री सुरू आहे. भात खरेदी करताना घ्यावयाच्या काळजीबद्दल मी थोडक्यात सांगतो. सर्वप्रथम सर्व शेतकरी बंधूंना अशी विनंती आहे की भात खरेदी करत असताना अधिकृत परवानाधारक जे बियाणे विक्रेते आहेत त्यांच्याकडून भात खरेदी करावे. त्यानंतर ज्यावेळी आपण भात खरेदी करतो त्यानंतर त्या भात खरेदी करताना जी आपण पावती घेतो ती त्या डीलरकडून विहित नमुन्यामध्ये घ्यावी. कच्ची पावती किंवा कोणत्याही कोऱ्या कागदावरची पावती शेतकऱ्यांनी स्वीकारू नये. त्यानंतर ज्यावेळी आपण पेरणी करतो त्यावेळी थोडेसे त्यातील बियाणे राखीव ठेवावे, जेणेकरून कोणतीही शंका किंवा काही प्रॉब्लेम उद्भवल्यास
ती आपल्याला त्याबाबतची तक्रार करता यावी. त्यासाठी आपण कणकवली तालुक्यामध्ये तक्रार निवारण समिती स्थापन केलेली आहे. जर भविष्यामध्ये कुणाला भात बियाण्याबद्दल जर तक्रार उद्भवली तर त्यांनी तालुका कृषी अधिकारी किंवा कृषी अधिकारी गुण नियंत्रण यांच्या नावे एक लेखी अर्ज सादर करावा. त्यामध्ये त्यांनी ते बियाणे घेतल्याची पावती तसेच जो टॅग असतो जो की ट्रुथफुल बियाण्याचा असतो तो टॅग त्याबरोबर लावून सादर करावा. त्यानंतर आपण त्यावर कायदेशीर कारवाई करू. आता सध्या तुम्ही कृषी सेवा केंद्रावर आहात आणि कृषी सेवा केंद्र चालवता. काय परिस्थिती आहे सध्याची? सध्या थोड्या दिवसापूर्वी पाऊस येऊन गेला. अजून पावसाची काय नाही झाली. त्यामुळे 20% लोक शेतकऱ्यांनी भात पेरलेला आहे. नंतर आता पाऊस गेल्यानंतर थांबलेलं आहे. पण 80% पैकी 40% सीझन संपलं आहे. पण विक्री झालेली आहे. बरोबर. काही शेतकऱ्यांना कशा पद्धतीने पेरणी करावी, काळजी कुठली घ्यावी, कोणतं भात घ्यावं या संदर्भात त्यांच्यावर डिपेंड आहे. पण कंपनीवाल्यांचा कसा आहे विषय, ते सर्व्हिस देणार त्याच्यावर आम्ही त्यांना सांगायचं कुठलं भात तुम्ही घ्या. आम्ही पण सांगतो, ते पण सांगतात. कंपनीवाले पण त्यांना मार्गदर्शन करतात. पण शेवट नंतर कंपनीवाले आले पाहिजे. तेच म्हणजे काय नेमकं सर्व्हिससाठी काय प्रॉब्लेम झाला तर कंपनीवाल्यांना. जून महिना सुरू झालेला आहे. पावसाची वाट आता सर्वच शेतकरी बघत आहेत आणि त्याच ह्या पावसाच्या हंगामामध्ये भात शेती महत्त्वाची असते. कोकणामध्ये भात खरेदी करण्यासाठी आता शेतकरी कृषी सेवा केंद्रावर जात आहेत. वेगवेगळ्या ज्या जाती आहेत भाताच्या याची जी तपासणी आहे ते शेतकरी करताना दिसत आहेत. एकंदरीत कृषी विभागाकडून देखील सांगण्यात येत आहे की भात आहे गुणवत्ता तपासूनच घ्यावी. त्याच्यानंतर जे अधिकृत शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडून बिल घ्यावं, त्याचा टॅक्स सांभाळून लावावा अशा पद्धतीचे सांगणे येते. काही शेतकरी देखील इथे भात बघतायत. कोणती जात आपल्यासाठी चांगली आहे, महान आहे, दीर्घ म्हणजे हळवं आहे की दीर्घकाळ आहे, अशा पद्धतीचे भाताची पाहणी करतात. काका काय सांगाल, आज तुम्ही भात शेती म्हणजे भात पीक खरेदी करताय. एकंदरीत दरवर्षीच्या प्रमाणात आज सध्याची परिस्थिती काय आहे? पावसावर अवलंबून आहे पेरणीचं भात. कारण आजपर्यंत पाऊस नाही. हळवं पेरायचं का महान पेरायचं हे पावसावर अवलंबून आहे. पुढे पाऊस टिकेल किंवा नाही, आता पेरल्यानंतर उगवणी परत पाऊस पडेल किंवा नाही हे पावसावर अवलंबून आहे भात बियाणं खरेदी करणं. पण खरेदी करताना कोणती काळजी घ्याल? खरेदी करताना जास्त जो पावसावर अवलंबून. पाऊस किती पुढे टिकणार आणि पाऊस आता पेरणी जाऊन कधी पडणार. पण बियाणं करताना काही शेतकऱ्यांना काळजी घेण्यासाठी म्हणजे बियाणांचं जर गुणवत्ता आहे ती तपासावी लागते. त्याच्यावर किती दिवसाचं आहे ते बघावं लागतं. पावती घ्यावी, हे सगळं घ्यावं लागतं. हो, पावती, गुणवत्ता, त्याचं टायमिंग, कशा दर्जाचं भात आहे, तांदूळ कसा होणार, हे सगळे गुणवत्ता तपासून आम्ही घेतो भात. निश्चितच शेतकऱ्यांनी सांगितलं गुणवत्ता तपासावी लागते. आपण भात शेतीचा हंगाम सुरू आहे. काही जण आता भात खरेदी करतात. कृषी विभागाकडून देखील सांगण्यात येत आहे की बाबा कोणत्या प्रकारची कशी काळजी घ्यावी, कुठलं भात घ्यावं, कशा पद्धतीने त्याचा वापर करावा आणि समजा काही तक्रार असेल तर ती आपल्याकडे करावी हे देखील सांगण्यात येत आहे. कॅमेरा साहिल बागेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. येळीये भास्करवाडी घाटी रस्त्याचं काम पूर्ण करण्याची मागणी पंचायत समिती सदस्य सदाशिव ओगले यांनी केली आहे. मीटिंगमध्ये देवगड तालुक्यातील येळीये भास्करवाडी चिखलवाडी रस्ता खडीकरण डांबरीकरण करणे आणि येळीये चिखलवाडी रस्ता खडीकरण डांबरीकरण करणे ही 2 कामं जनसुविधामधनं जिल्हा वार्षिकमधनं मंजूर होती. माझं दुर्दैव असं की माझ्याच पत्राला विनंतीला मान देऊन सन्माननीय पालकमंत्र्यांनी ती कामं मंजूर केली. मंजूर करताना त्या पत्रामध्ये आम्ही चेनेज घातलेलं नव्हतं, अशीच माझी पत्रं आहेत. का, ह्याचं कारण का, तर लोकांना विचारून तिथे घाटी भाग असेल, तिथे ॲक्सिडेंट स्पॉट असेल, अशा ठिकाणी ते काम करता येतं आणि त्यासाठीच हे दोन्ही जॉब मंजूर करून आणलेले होते. परंतु निवडणुकीत आम्ही गुंतल्यामुळे सदर कामाचं एस्टिमेट जसं पाहिजे तसं काही बाह्य शक्तींनी ते एस्टिमेट करून घेतलं. आज प्रत्यक्षात ज्या वाढीसाठी, ज्या भास्कर वाढीसाठी तो रस्ता जो आमचा जो प्रयोजन होतं त्याला हरताळ फासला गेलेला आहे. ती जी घाटी आहे भास्करवाडीची ती माझ्या मित्रांनो 135-140 मीटर लांबीची फक्त आहे. ती घाटी झाली जर तर निश्चितपणे त्या रस्त्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळेल, लोकांना न्याय मिळेल. गेले 1 वर्षभरात 2 वर्षभरात त्या रस्त्यावर अनेक लोकांचे ॲक्सिडेंट घडलेले आहेत. मध्यंतरी काही सरकारी अधिकारी त्याच्यानं पडले. तेव्हा माझी गेल्या 2 मीटिंगमध्ये वारंवार मागणी होती की घाटी भाग 135-140 मीटरचा करा, ते उर्वरित तुम्ही खालीवरती कुठेही करा. मात्र प्रशासनानं ह्याची दखल न घेता सदर काम हे कॉन्ट्रॅक्टरच्या फायद्यासाठी काढले की काय अशी मला शक्यता निर्माण झाली आहे. आणि या रस्त्यामध्ये बाह्य शक्तीने हस्तक्षेप करून
रस्त्याचं काम हे जिथं रस्ता सपाट आहे अशा ठिकाणून करायला लावलं आहे. हे दुर्दैव आहे. माझी प्रशासनाला आजही विनंती आहे की जी लोकांची मागणी होती इकडे भास्करवाडीतल्या लोकांची की घाटी भाग करा आणि आम्हाला अपघातापासून वाचवा, ती मात्र मागणी पूर्ण करू शकली नाहीत. माझी अजूनही प्रशासनाला इशारा आहे की अजूनही काम पूर्ण झालेलं नाही. 140 मीटरचं काम करा आणि हा वाद सोडवा, अन्यथा ह्या बाबतीत मी टोकाला जायचा प्रयत्न करणार आहे. निवडणूक प्रचारादरम्यान मतदारसंघात फिरताना मित्रपक्षाचा पदाधिकारी म्हणून मी सोबत होतो. त्यावेळी साळसकर स्वतः लोकांना सांगत होते, पालकमंत्री आणि मैत्री खातर मला ही सीट दिली आहे. पालकमंत्र्यांनी सीट दिली तर तेच तुम्हाला पाडण्यासाठी कटकारस्थान करतील असं मला वाटत नाही, असा खुलासा भाजपा पटेल मंडळ तालुका अध्यक्ष महेश उर्फ बंड्या नारकर यांनी केला आहे. पाहूयात. नमस्कार. काल आमच्या मित्रपक्षाचे पदाधिकारी आमचे मित्र साळसकर साहेब यांनी काही प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये नुकत्याच झालेल्या परवाच्या प्रवेशाबद्दल आणि मागे झालेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात त्यांनी काही प्रश्न निर्माण केले आहेत. त्या प्रश्नांना उत्तर देणं गरजेचं आहे, कारण जनतेला सर्व माहीतच आहे. तरी पण त्यांचे जे प्रश्न काही त्यांनी प्रेस माध्यमातून निर्माण केलेत त्यांना उत्तर देणं गरजेचं वाटतं. मुळात आधी विलास साळसकर हे जेव्हा निवडणूक लढवत होते तेव्हा जवळपास प्रत्येक बूथवर आम्ही जाऊन प्रचार केला. तेव्हा मी आधी स्वतः मंडल अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा म्हणून जबाबदार पदाधिकारी म्हणून मी त्यांच्यासोबत होतो. प्रत्येक बूथवर ते जेव्हा प्रचार करत होते तेव्हा त्यांनी सर्व मतदारांना जाहीररित्या सांगितलं आहे की ही शीट मी मागितलेली नव्हती, मला पालकमंत्री साहेबांनी माझ्या मैत्री खातर त्यांनी दिलेली आहे, असं त्यांचं स्वतःचं म्हणणं होतं. मग ज्या पालकमंत्र्यांनी त्यांना शीट स्वतःहून दिली ती शीट पाडण्याचा कटकारस्थान पालकमंत्री करतील असं मला तर वाटत नाही. आम्ही भारतीय पक्ष म्हणून त्यांचं सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे. पण माझा एक त्यांचा प्रेमाचा सल्ला आहे त्यांना, साळसकरांना, की त्यांनी खरंच एकदा स्वतःहून आपलं त्यांनी एक स्वतः आत्मपरीक्षण करावं असा एक माझा त्यांना सल्ला आहे. कारण त्यांनी आत्ता हल्लीच स्वतःच्या गावातसुद्धा ग्रामपंचायत निवडणूक लढवली होती, तिथे त्यांना काय रिझल्ट मिळाला. अनुषंगाने हा त्यांचा मतदारसंघही नव्हता, तरीसुद्धा 100 मताने पण नाही 98 मताने त्यांचा पराभव झाला आहे. जवळपास सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना प्रामाणिकपणाने अतिशय मेहनतीने त्यांना मदत केलेली आहे आणि हे मदत ते इतक्या लगेच कसं काय विसरू शकतील. कारण जवळपास सर्व बूथवर त्यांना चांगलं मताधिक्य मिळालेलं आहे. फक्त जे आता त्यांच्या विरोधात उबाटाचे विष्णू गाडे निवडून आले ते स्थानिक होते आणि विलास साळसकर हे दुसऱ्या मतदारसंघातून त्या मतदारसंघात निवडणूक लढवत होते. हा मुद्दा तिथे चालला आणि मुळात त्यांचा जो गोळ गाव होता तो 1% त्यांच्या मागे उभा राहिल्यामुळे त्यांचा विजय झाला आणि साळसकरांचा पराभव झाला. मुळात सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या सरपंचांवर त्यांनी वेळोवेळी पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी तक्रारी करून त्यांना नाहक त्रास दिला होता. याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं. मी निवडणूक चालू असतानासुद्धा मी त्यांना कित्येकदा सांगितलेलं आहे की साळसकर साहेब, ह्या छोट्या मोठ्या तक्रारी करणं किंवा एखाद्या पदाधिकाऱ्याला त्रास देणं हे आपल्याला कुठेतरी अडचणीचं ठरू शकतं. तरी पण त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं असं माझं त्यांना प्रेमाचा सल्ला आहे. राहिला त्यांनी काल सांगितलं की जे पक्षप्रवेश ज्यांनी घेतले आहेत त्यांनी या अगोदर शिंदे साहेबांविरोधात कुठे घोषणा दिल्या किंवा काय दिलं. प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्यासाठी तो त्याचा अधिकार आहे. आणि मुळात शिंदे साहेबांनी सुद्धा काल मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी जे नगरसेवक पक्षप्रवेश करून घेतले उबाडाचे, ते सुद्धा कित्येक वेळा 50 खोके एकदम ओके ह्या घोषणा देत होते, तरीसुद्धा त्यांना प्रवेश देऊन स्वतः निवडूनही आणलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि त्याप्रमाणे तो त्या पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. मुळात खरं सांगायचं तर आता जनता फार सुज्ञ झालेली आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. त्यांना पालकमंत्री सध्या जिल्ह्यात
विकासाबाबत काय भूमिका घेऊन आहेत आणि विकासाचा त्यांनी काय झपाटा लावला आहे हे सर्व जनतेला समजतं आहे. आणि ह्या विकासाच्या त्यांच्या भूमिकेमुळेच सर्वांनी आकर्षण होऊन स्वतःहून सर्व पक्षप्रवेश करत आहेत. सर्वसामान्य जनतेपर्यंत पालकमंत्री साहेब स्वतः पोचत आहेत. त्यांचा संपर्कच इतका दांडगा आहे की प्रत्येकाला ते फोनवर म्हणा किंवा मेसेजवर रिप्लाय देतात स्वतः. आणि हा त्यांचा सर्वात चांगला असलेला संपर्क असल्यामुळेच सर्व जनता त्यांच्याकडे आज आकर्षित होत आहे. मुळात बिनविरोधचा काय जो विषय असेल तो बिनविरोध करताना सुद्धा आम्ही खरंच सांगतो अगदी प्रामाणिकपणे की आम्ही निमित्त मात्र कार्यकर्ते आहोत. पण हे खरंच फक्त पालकमंत्री नितेशजी राणे ह्या एका नावामुळेच शक्य झालेलं आहे. कारण त्यांच्याबद्दल असलेला प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात विश्वास, प्रत्येक मतदारांपर्यंत ते स्वतः पोचलेले असल्यामुळे, त्यांना तो जाणवत असल्यामुळे प्रत्येक विरोधी पक्षातल्या सदस्यांनीही आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे. म्हणूनच ह्या बिनविरोध सीटा होणं शक्य झालं. माननीय विलासजी साळसकर यांनी संपूर्ण जिल्ह्यात महायुती म्हणून शिवसेना शिंदे, त्यांनी आधी स्वतः शिवसेना शिंदे गट म्हणणं हे माझ्या दृष्टीने योग्य वाटत नाही. तर शिवसेना शिंदे हा पक्ष आहे तर त्यांनी त्या दृष्टिकोनातून बोलावं. संपूर्ण जिल्ह्यात शिवसेना शिंदे पक्ष आणि भारतीय जनता पक्ष हे अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात सगळ्यांकडे वातावरण आहे. त्यांनी उगाचच टीका करून मिठाचा खडा युतीमध्ये टाकू नये, जेणेकरून आज देवगड तालुक्यामध्ये शिवसेना या पक्षाचे उपसभापती हे सध्या कार्यरत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने अमोल लोकेसाहेब काम करत आहेत. त्यांना पालकमंत्री साहेबांचं सगळं सहकार्य आहे. आणि मुळात मी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी सांगू इच्छितो की शिवसेना शिंदे पक्षाचं नेतृत्व जिल्ह्यामध्ये आदरणीय निलेशजी राणे साहेब करत आहेत. राणे कुटुंबाकडून कुठलाही उमेदवार जेव्हा जिल्ह्यामध्ये दिला जातो तेव्हा तिथे कुरघोडी करून त्यांना पाडण्याचं धाडस कुठलाही कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा असेल किंवा शिंदे शिवसेने पक्षाचा असेल करणार नाही, याची मी अगदी 100% ग्वाही देतो. त्याच्यामुळे उगाचच मिठाचा खडा टाकून युतीमध्ये विलास साळसकर यांनी वातावरण खराब करू नये असा माझा त्यांना सल्ला आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.